बोला घ्या. काय हा काय करतो गो? दिसणार नाही. आज किती बाहेर दिसतोस गो एकदम. काय आज काय असा गाडी किती लावतं? लाडीगुडी काय नाही गो, मी काय म्हणतोय त्या कालच्या माझ्या गरबा जाऊ गो मी या. काय गरबा जाऊ गो मी गरबा खेळाक. यो गेला आणि यो इलोय. ऐक मात्र सांगा नको हा. मेल्या तुका बाजारात सुन काय हाडूक सांगला तर तुझे पाय दुखलेले असतात आणि गरबो खेळात मेल्या एका पायावर तयार असतात या. गोदा घ्या जाऊ गो मी या. ह्या पुढे ती सांगली सगळी सगळी काम ऐकतो गो मी या. बघता आता इल्या कितकी कामं ऐकतस ती. आणि ऐकताय जायचा गं. असत ना तर त्या लोक घेऊन जा, एकटो जायचा नाही. या कडीच्या नारदाक मी अजिबात नावालाच आहे. मी या इलय काय तुका आरती पारती बघू गावाचा नाही होय त्याचा मिरवा गावाचा नाही तर सांग बरे. तुम्ही जाताय ना ते काय ते दोघं एकत्र जाया नाही तर अजिबात जाऊ नको. या मेल्या काय तुझी हौस काय ते पुरी कर. आता इला वटणीवर एकटं जाय होत हिरवं बघू. आणि जाताय ते काय ते शिस्तीत जाया. जर कळी आणि भानगडी घरात अगतीले तुमका दोघां काय कोळीत घालतलय आणि उभं बरो सोलून मिरचीची धुरी देते घालसून. या तुझी काय ते हौस पुरी कर मेल्या. व्हायचं अंक्या मी सुद्धा येते गरबोक्या बोक्या सगळं वाटे आडव येऊ नका तिया कसं असं नाल माका ठाऊ का खाली मुंडी आणि पाता धुंडी. तर तुझ्या सांगू तायग्या काय सांगत तायग्या ता आबा सावदा चढ लपडा चालू आहे ना तर सांगू ता बोलतात ना दिसता तसा नसता म्हणून तर जग फसता. जा जा वाटेकला मिराव काय तो एकटो.
बेकार होतास ना तू. माझी गर्लफ्रेंड आहे समजला ना. होताय गया काय झाला दम तरी खा. त्या अंकुशांना परत माती खाल्ल्यानच गो. काय केलं काय त्यांना. माका टांग देऊन तुका टांग देऊन काय गेलो. गरबो खेळात गो. मग काय झाला. त्या पोरीचं बाबू सोनू म्हणतात ना. कोण परबांचो बाबू. नाही गो बॉयफ्रेंड. त्यांनी एका बरोबर कुईत घातले. बरा झाला असाच होया. मेल्या कर्मा या पोरान नुसतं उच्छाद मांडल्या ना. हेका बरा खुळपान लागला. किती वेळा सांगले तरी ऐकणार नाही. थांब त्या काय येऊन दे बरोबर सारख्याच करते. असंच कर काहीतरी. मेल्या शिरा पडली तुझ्या तोंडावरती. एक वाजलो तरी अजून निजलो. तुका सांगलं होतं ना का जाऊ नको म्हणान काय झालं तरी तुझा? गेलस. कोण तुका तुझा काय अंगा? वाटलं माका सांगलेला कळना नाही सगळा समजता. अरे काय मेल्या पाण्यात हगलेला कधी काय जडान जावाचा नाही. आहे? शेताला का. ते आहे. तुका काय वाटला मग ते एका आहे. बरोबर बोला होती. मेले कवटात सुन बाहेर नाही गेले तवसा काय झाला किताक मारल्या लावला. लवला. अरे कर्मा शेवटी चोर सोडून संन्यासाक फाशी दिलंय. या मेल्या अंकुशाला अंक्या पण थांब मार तुका भेटलो. बघतय. काय रे लागलाय तुका. लागला काय म्हणून काय विचारतं. तुझ्या आम्ही फुकटचं माका मार गावलो मेल्या. चुकली कधी कोणी सांगितली तुका. त्या म्हणतात ना नको ते बोललंस आणि माती खाल्लंस. होय रे होय. कोणाचे म्हशी आणि कोणा गुट्टाबशी. आमचो ह्यो व्हिडिओ जर तुमका आवडलो असात तर तुम्ही लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि आमचा कॅज्युअल मालवणी युट्यूब चॅनल सबस्क्राईब करू विसरा नको. आणि ती बाजूची घंटा आणा वाजू किस्सा नको तुम्ही. धन्यवाद. धन्यवाद.